या ठिकाणी स्वागत करतो। आज आपल्याला निमंत्रित करण्यामागचं कारण आपल्याला माहितीच असेल की येत्या 8 नोव्हेंबरला सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे गुहागरच्या आपल्या या भूमीवरती येत आहेत। आपले उमेदवार या गुहागर मतदारसंघाचे प्रमोदजी गांधी आणि दापोलीचे उमेदवार संतोषजी अब्बुल यांच्या प्रचाराच्या निमित्तानं राजसाहेब कोकणवासियांच्या भेटीला येत आहेत। 8 तारखेला सकाळी बरोबर 11 वाजता सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा न्यू इंग्लिश स्कूल पाटपानाळे शृंगारतळी यांच्या मैदानावरती होणार आहे। सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे सकाळी हेलिकॉप्टरने एनरॉनच्या RGPPLच्या हेलिपॅडवरती उतरतील, तिथून मोटारीने सभास्थळी येतील। सभा बरोबर 11 वाजता सुरू होईल आणि सभा संपल्यानंतर भोजन करून पुन्हा साहेब मुंबईच्या सभेच्या ठिकाणी प्रयाण करतील। त्या संपूर्ण सभेची तयारी या ठिकाणी झालेली आहे। ही सभा इतर राजकीय पक्षांपेक्षा वेगळी असेल, कोकणाच्या विकासाला एक व्हिजन देणारी असेल, कोकणातला एक चांगला दृष्टिकोन देणारी असेल। आमच्या या सभेमध्ये नुसतं राजकीय वाटणी नसतील, तर इथल्या युवकांना, इथल्या महिलांना आणि इथल्या सगळ्याच एकंदरीत उद्योजकांना एक मार्गदर्शन करणारी ही सभा असेल। सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा असा एकमेव पक्ष आहे की कुणाशी युती आणि आघाडी न करता स्वबळावरती जवळ 140च्या दरम्यानी उमेदवार आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये उभे केलेले आहेत। आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की आज महाराष्ट्राचं चित्र पाहता या सत्तेची चावी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे राहील। कारण महाराष्ट्रातली विधानसभा ही त्रिशंकू अवस्थेमध्ये जाण्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा हात ज्याला लागत नाही त्याची सत्ता या ठिकाणी होणार नाही। ज्याच्या पारड्यामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं बळ पडेल त्यांचीच सत्ता या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येईल, असं चित्र या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे। सन्माननीय आमचे प्रमोदजी गांधी आणि संतोषजी अब्बुल यांच्या प्रचारार्थ ही कोकणातली सभा आहे। तसं तर महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी प्रचाराची रणधुमाळी सुरू केलेली आहे। आजच ते अमरावती या ठिकाणी आहेत, उद्या अन्य ठिकाणच्या बैठक घेऊन परवा आपल्याकडे ते येतील। तर ज्या ज्या ठिकाणी उमेदवार विजयी होत आहेत अशा पद्धतीने त्यांच्याकडे माहिती मिळाल्यानंतर त्या त्या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सभा घेत आहेत। आणि मला वाटतं की 90च्या दशकानंतर आता ही अशी वेळ आहे की या कोकणातलं, या राज्यातलं चित्र थोडं पालटताना दिसत आहे। तर समर्थ पर्याय सन्माननीय राजसाहेब ठाकरे या जनतेच्या समोर पुढे येताना दिसत आहेत। जनता ह्या सगळ्याच राजकीय पक्षांना कंटाळलेली आहे। या सगळ्याच राजकीय पक्षांची विचारधारा, निष्ठा या सगळ्या बाजूला पडल्या आहेत आणि ज्यांनी निष्ठेला, ज्यांनी त्यांच्या विचाराला मतदान दिलं त्या मतदारांचा भ्रमनिराश झालेला आहे। आणि म्हणून या महाराष्ट्राला एक विजन देणारा, स्पष्ट बोलणारा आणि महाराष्ट्राप्रती प्रेम असणारा असा नेता सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पारड्यामध्ये मतं द्यावी असा एक सुप्त लाट या महाराष्ट्रामध्ये आहे। आणि म्हणून येणारा काळ हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे आणि त्याला सज्ज होण्यासाठी ही सभा आहे। निश्चित या सभेमधनं ह्या कोकणाच्या राजकारणाला एक कलाटणी मिळेल असं मला या ठिकाणी वाटतंय। गर्दीवर असं वाटतं मला। बघा, हे सभेचं ग्राउंड तर फुल होईलच, परंतु आजूबाजूचा परिसर देखील या ठिकाणी तुडुंब भरेल। कारण राजसाहेबांवरती प्रेम करणारा, राजसाहेबांच्या विचारावरती प्रेम करणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मतदार या भागामध्ये आहे। त्यामुळे ही हाऊसफुल सभा होईल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे। आता लाटणी मिळेल, पण मुळात कोकणातल्या जेवढ्या सीट आहेत सगळ्या त्या तुम्ही लढवत नाही आणि तुमच्यासारखा महत्वाचा नेता याच जो अपेक्षित होता की आपण दापोली खेड मतदारसंघ तो याच रिंगणात नाही, कलाटणी देणं कसं देईल? बघा, मी एकंदरीत
महाराष्ट्रातलं चित्र आपल्या समोर या ठिकाणी बोललो, त्याला कोकणातनं हातभार लागेल. माझी निवडणूक किंवा मी उभं राहणं हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी स्वतः सांगितलं होतं की मी या निवडणुकीसाठी इच्छुक नाही आहे. त्यामुळे आपल्याकडे एखादा नवीन तरुण चांगला उमेदवार, नवीन चेहरा असलेला आपण हे विधानसभेत द्यावा, त्याचं मी 100% काम करीन अशा पद्धतीची भूमिका मांडल्यानंतर आणि या महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांनंतर जी टीम म्हणून जी प्रचारासाठी फिरायला पाहिजे त्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा प्रकट केल्यानंतर सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी हे मान्य केलं आणि संतोष अकबुल यांना उमेदवारी दिली. आमच्या प्रमोदजींची उमेदवारी तर आधीच आम्ही शिक्कामोर्तब केलं होतं. या 2 सीट या ठिकाणी आपण उभ्या केल्या आहेत. तर खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागेल अशी परिस्थिती या कोकणामध्ये देखील आहे. कुणी खात्रीलायक छाती ठोकपणे सांगू शकत नाही की मी या अमुक एक मताने या ठिकाणी निवडून येईल. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका ही इतर मतदारसंघात ज्या ठिकाणी उमेदवार उभे नाहीत त्या ठिकाणी निर्णायक आहे आणि या 2 मतदारसंघामध्ये आम्ही लढत देऊन विजय प्राप्त करू अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि ज्या ठिकाणी उमेदवार दिलेले नाहीयेत त्या ठिकाणी मनसे कुणाला सपोर्ट करणार? बघा, आमचा पक्ष आदेशावर चालणारा पक्ष आहे. आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आदेश या ठिकाणी पाळतो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आदेश आम्हाला देतीलच आणि ते जाहीर देखील करतील. ज्या ज्या पद्धतीचे आदेश ज्या ज्या मतदारसंघामध्ये येतील त्या त्या पद्धतीचं आमच्या कार्यकर्त्यापर्यंत आदेश पोहोचवले जातील आणि निवडणुकीनंतर ह्या सगळ्याचं विश्लेषण नक्कीच आपल्यासमोर या ठिकाणी होईल. निवडणुका आल्यानंतर अनेक प्रश्न डोकं वर काढतात, परंतु मूलभूत प्रश्न आहेत. या कोकणाची जी भूमी आहे ही निसर्गाने नटलेली भूमी आहे. पर्यटनाच्या अनेक संधी उपलब्ध आहेत, परंतु व्हिजन नसलेले इथले लोकप्रतिनिधी. त्यामुळे कोकणाकडे पर्यटकांचा ओघ जरी असला तरी व्यावसायिकदृष्ट्या तो ओघ नाही. तर ती संधी निर्माण करणे असेल. उद्योगांच्या बाबतीमध्ये माझ्या इथला तरुण आजही नोकरी धंद्यानिमित्त मुंबई, पुणे, मुस्लिम समाजातला माझा युवक हा गल्फ कंट्रीमध्ये जातो. इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध करता येत असताना देखील इथल्या एकही नेत्यांनी कुठल्याही पद्धतीच्या उद्योगाच्या संधी निर्माण केल्या नाही. खेदाने म्हणावं लागेल किंवा दुःखाने म्हणावं लागेल, आमचा कोकण हा वृद्धाश्रम झालेला आहे. ज्येष्ठ नागरिकच फक्त आता गावागावामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तरुण जो आहे तो पोटा पाण्यासाठी या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे. ही जी गॅप आहे किंवा ही जी काही दरी आहे ही भरून काढण्याचं आमच्या समोर एक विजन आहे की आमच्याकडे शिवधनुष्य आहे. तर या संदर्भात इथे उद्योग यावेत अशा पद्धती भावना आमची आहे. परवा ठाण्यामध्ये बरोबर राजसाहेबांची सभा झाली त्यावेळी राजसाहेब असं बोलले की शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे तो एकनाथ शिंदेने पळवला किंवा राष्ट्रवादीचं घड्याळ होतं ते अजितदादांनी पळवलं. ह्या दोन पक्षांवरती फक्त बोलले. त्याच्यावरती संजय राऊत असं बोलले की भाजपवरती मात्र काही राजसाहेबांनी टीका केली नाही, भाजपला त्यांचा सपोर्ट आहे. बघा, अख्ख्या देशामध्ये राजकीय व्याभिचार हा फक्त महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. ज्या बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली त्या शिवसेनेची 2 शकलं ह्या ठिकाणी झाली. हे अख्ख्या मराठी मनाला दुःख झालेले हे प्रसंग आहेत. आम्ही जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असतो तरी बाळासाहेबांवरती आमची एकांत श्रद्धा होती आणि ते आजही आहे. अशा पद्धतीचं विभाजन या दोन्ही पक्षामध्ये व्हायला नको होतं. शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये देखील. शरद पवार एक सिनियर नेते आहेत. राजकारण हे किंवा विजय हा रणांगणात प्राप्त करायला पाहिजे, लोकांसमोर जाऊन करायला पाहिजे. हे कूटनीतीचं राजकारण जे कोण करत असेल, भाजपाची जर ह्याच्यामध्ये हात असेल तर अशा प्रवृत्तींना या निवडणुकीमध्ये गाडणे हे आमच्या समोर उद्दिष्ट आहे. आणि म्हणून साहेब म्हणाले की ही बाळासाहेबांची प्रॉपर्टी आहे, हे ढापणे किंवा चोरणे हे योग्य नाही आणि म्हणून अशा पद्धतीच्या संस्कृतीला या महाराष्ट्रात घालवणे हे आमचं विजन आहे. मुख्यमंत्री आणि राज साहेब यांचे संबंध एकदम चांगले होते, मात्र माहीममध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे साधा सर्वंकर उभे राहिल्यामुळे कुठेतरी प्रचारात त्यांच्यावर टीका केली जात असं वाटते. कोणावर टीका केली? मुख्यमंत्र्यांवर शिवसेनेवर टीकाच होती ना आता बाबाच्या सभेपासून. बघा, माहीमचा हा मुद्दा हा तो नवीन मुद्दा होता. बाकी काय चर्चा झाली हा मुद्दा नव्हे, परंतु एक संकेत असतात किंवा ज्या अर्थाने आपले संबंध आणि आपला संपर्क असतो
अशा वेळी काही गोष्टी संकेताने केल्या पाहिजेत, परंतु दुर्दैवाने ते झाल्या नाही. आम्ही ज्या वेळेला त्यांचे पुतणे आदित्य ठाकरे ज्याला वरळीला उभे होते त्यावेळेला आम्ही एक नैतिकता म्हणून त्या ठिकाणी पाठिंबा दिला. कोणी हा मागितला नव्हता. तसाच काहीसा पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा होती. महाराष्ट्रामधनं एका सीटला जर का पाठिंबा त्यांनी दिला असता तर त्यांचं कुठलंही नुकसान झालं नसतं. दुर्दैवाने तसं होताना दिसलं नाही. आमच्या राजसाहेबांच्या चांगल्या स्वभावाचा फायदा या सगळ्या लोकांनी घेतला असं मला दुर्दैवाने म्हणावं लागेल. आणि म्हणून यांनी कुठली नैतिकता न पाळल्यामुळे या सगळ्या पुढच्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टी प्रवाहात आल्या असतील. परंतु निवडणुकीमध्ये समोरचा पक्ष हा विरोधी पक्ष आहे आणि त्याला निवडणुकीमध्ये आपण पराभव केला पाहिजे या भावनेतच आम्ही काम करतोय. त्यामुळे सदा सरवणकरचा इतिहास पाहिला तर सदा सरवणकरचा इतिहास हा काय फारसा आशादायी आणि चांगला असं नव्हे. त्याने अनेक वेळा बाळासाहेबांशी गद्दारी केलेली आहे, शिवसेनेशी पक्षांतर केलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्यांनी त्याच्याकडे नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सुरुवातीपासून काही अपेक्षित नव्हत्या आणि जे व्हायचं झालं त्यांनी त्यांचा अर्ज मागे घेतला नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्यांची जागा या ठिकाणी दाखवेल. याकडे काल अशी म्हणाल की रिफायनरीला आमचा विरोध आहे, पण त्यांच्याच पक्ष ज्या वेळेला होता सत्तेत होते त्यावेळेला त्यांनी रिफायनरी व्हावी म्हणून पत्र दिलं होतं केंद्राला. आता त्यांच्या त्या भूमिकेवर आपण काय बघा, राजसाहेबांची भूमिका तुम्ही सुरुवातीपासून पाहिली असाल. ज्या रिफायनरी समर्थक आणि विरोधक ज्या ज्या वेळेला साहेबांकडे गेले त्या वेळेला साहेबांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या उद्योगाला विरोध नाही आणि उद्योग यायला पाहिजेत, परंतु ज्या उद्योगाच्या विरोधामध्ये तिथली जनता आहे तर जनतेबरोबर मी आहे. हा विरोध तुम्ही शेवटपर्यंत टिकवा अशा पद्धती सूचना त्यांनी बारसोला जाऊन त्या ठिकाणी केल्या. त्या सभेचा मी साक्षीदार आहे. त्यामुळे असे जर का पर्यावरणाचा ऱ्हास करणारे, असे जर का कोकणाला जर का दुर्गामी परिणाम करणारे जर का उद्योग असतील आणि जर लोकांचा त्यांना विरोध असेल तर निश्चित राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनतेबरोबरती असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.